नुरळी कांचनमध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा अडवण्यात आला. उरळी कांचन गावात दरवर्षीच्या मार्गावरून पालखी घेऊन न गेल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. ग्रामस्थांनी पालखी थांबवून ठेवली. विश्वस्त आणि उरळी कांचनचे ग्रामस्थ यांच्यात वाद झाला. घटनास्थळी पुणे अधीक्षक पंकज देशमुख दाखल झाले आहेत. ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न करत आहेत. पालखी लोणी काळभोरचा मुक्काम आटून यवतच्या दिशेनं मुक्कामी निघाली. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी श्रीकांत घुले यांच्याकडून घेऊया. श्रीकांत, मुळात नेहमीच्या मार्गावरून पालखी गेली नाही असं म्हणणं आहे, त्याबाबत नेमकी अधिकची स्पष्टता काय आणि आत्ताची परिस्थिती काय? जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा नगारा जो आहे तो उरुळी कांचन इथं अडवण्यात आला होता आणि जे तो दरवर्षीचा नेहमीचा मार्ग असतो त्या मार्गावरून पालखी घेऊन न गेल्यामुळे काहीशी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यानंतर त्यांनी ती पालखी त्या ठिकाणी अडवली आणि जे विश्वस्त होते आणि उरुळीचे जे ग्रामस्थ आणि ग्रामस्थ आहेत त्यांच्यामध्ये हा सगळा वाद झाला. काहीशी बाचाबाजी देखील झाल्याची दृश्यांमध्ये आपण पाहतो आहे. त्यांचं म्हणणं होतं स्थानिक ग्रामस्थांचं की दरवर्षी ज्या मार्गावरनं जगद्गुरु तुकोबारायांची पालखी जाते त्याच मार्गावरनं यावेळेस देखील पालखी जायला पाहिजे. पालखीचा मार्ग का बदलला असं त्यांचा प्रश्न होता आणि त्यामुळेच खरं तर विश्वस्त आणि ग्रामस्थांमध्ये हा सगळा वाद झाला आणि त्यानंतर घटनास्थळी पुणे अधीक्षक दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांशी समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अखेर पोलिसांनी समजूत काढल्यानंतर आता पालखी जी आहे ती आपल्या मार्गाने पुढे मार्गस्थ झाली होती. नक्कीच ही महत्वाची घडामोड आहे. तुमचा धन्यवाद श्रीकांत.